हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हॅलो. Yes, ma'am. गुड Good morning. मॉर्निंग. गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. ओके, प्रिव्हियस लेक्चर मध्ये काय बघितलं होतं तर डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम आणि त्याचे ऍडव्हान्टेजेस बघितले होते. स्क्रीन सगळ्यांना शेअर झाली आहे का? स्क्रीन शेअर झाली आहे का? Yes, ma'am. ओके, ठीक आहे. कुठपर्यंत बघितलेले ऍडव्हान्टेजेस आपण? डेटा अँड प्रोग्राम इंडिपेंडन्स. नेक्स्ट इज द बेटर ऍक्सेस टू डेटा अँड इन्फॉर्मेशन. The most DBMS have software that makes it easy to access and retrieve data from a database. म्हणजे DBMS सॉफ्टवेअर तुम्ही DBMS यूज करून काय करणार आहे, तर जो काही तुमच्या डेटाबेस मधला डेटा असणार आहे तो इझिली ऍक्सेस करणार आहे किंवा रिट्राईव्ह करणार आहे. In most cases, user use simple commands to get important information, and relationships between records can be more easily investigated and the exploited and the applications can be more easily combined. काय असणार आहे तिथे तुमच्या डेटामध्ये किंवा डेटाबेसमध्ये तुम्ही डीबीएमएस मध्ये नंबर ऑफ कमांड यूज करणार आहे आणि त्या कमांड यूज करून तुम्ही काय करणार आहे, तुमचे जे काही डेटाबेस मध्ये टेबल्स असतील, जो काही टेबल्स मध्ये डेटा रेकॉर्ड्स असणार आहेत तो इझिली ऍक्सेस करू शकता. ओके, दिस इज द वन ऍडव्हान्टेजेस ऑफ दी DBMS, better access to data and the information. Next is the standardization of the data access. A standardized uniform approach to database access means that all applications program use the same overall procedure to retrieve data and information. म्हणजेच काय स्टँडर्डायझेशन म्हणजे काय? इट इज द युनिफॉर्म अप्रोच टू डेटाबेस ऍक्सेस. एक युनिफॉर्म अप्रोच आहे की तुम्ही डेटाबेस मधला डेटा ऍक्सेस करू शकता. दॅट ऑल ऍप्लिकेशन प्रोग्राम यूज द सेम ओव्हरऑल प्रोसिजर. म्हणजे सगळ्या प्रोसिजर मध्ये तुम्ही फक्त एकच डेटाबेस यूज करणार आहे किंवा एकच ऍप्लिकेशन प्रोग्राम यूज कराल तुमचा डेटा रिट्राईव्ह करण्यासाठी किंवा इन्फॉर्मेशन डेटाबेस मधून रिट्राईव्ह करण्यासाठी. Okay, next is a framework for program development. Standardized database access procedure can mean more standardization of program development because programs go through the DBMS to gain access to data in the database, and the standardized database access can provide a consistent framework for program development. काय असणार आहे फ्रेमवर्क फॉर द प्रोग्राम डेव्हलपमेंट? तुम्ही कसा डेटाबेस असणार आहे तुमचा? स्टँडर्डायझेशन डेटाबेस असणार आहे. म्हणजे एक स्टँडर्डायझेशन स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये तुमचा डेटा सेव्ह असणार आहे डेटाबेस मध्ये. ओके, बिकॉज प्रोग्राम गो थ्रू डीबीएमएस टू गेन ऍक्सेस डेटा इन अ डेटाबेस. डीबीएमएस कशासाठी यूज करता? डीबीएमएस इज यूज फॉर ऍक्सेस द डेटा इन टू द डेटाबेस. Standardized database access can provide consistent framework for a program development. म्हणजे तुमचा जो काही डेटाबेस असणार आहे त्यातला डेटा ऍक्सेस करण्यासाठी तुमचा डेटाबेस कसा असणार आहे? एका स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये असेल. इन ऍडिशन ईच ऍप्लिकेशन प्रोग्राम नीड ऍड्रेस ओनली द डीबीएमएस, नॉट द ऍक्च्युअल डेटा फाइल्स, रिड्युसिंग ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट टाइम. म्हणजे इथे काय होणार आहे? इच ऍप्लिकेशन नीड ऍड्रेस ओनली द डीबीएमएस. इथे फक्त डीबीएमएस तुम्ही ऍड्रेस चूज करू शकता. ऍक्च्युअली तुम्ही डेटा फाईल सिलेक्ट नाही करणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामुळे काय होणार? तुमचा टाइम कमी लागणार आहे ऍप्लिकेशन डेव्हलपमेंटला. स्टार्टिंगला लिहिताना तुम्ही डीबीएमएस मध्ये फर्स्ट डेटाबेस सिलेक्ट करता आणि एकदा तुम्ही जर डेटाबेस सिलेक्ट केला, स्टार्टिंगला कनेक्ट केला, तर तुम्ही नंबर ऑफ तुमचे जे काही प्रोग्राम्स असतील ते रन करू शकता. ठीक आहे, समजलं का? एकदाच तुम्हाला डेटाबेस सिलेक्ट करावा लागतो ना. एकदा डेटाबेस सिलेक्ट केल्यावर किंवा डेटाबेस क्रिएट केल्यावर तुम्ही काय करू शकता? त्याच्यामध्ये तुमचा डेटा फीड करू शकता, रिट्राईव्ह करू शकता, मॉडिफाय करू शकता. सारखं सारखं तुम्हाला गरज आहे का डेटाबेस सिलेक्ट करायची? एकदा तुम्ही काय करणार आहे? तो डेटाबेस सिलेक्ट करणार. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? समजलं का? समजलं का मुलांनो? यश,
येस मॅम, समजलं. बाकीचे कुठे गेले रे? मॅम ठीकच आहे, 4 5. मधनं जात आहेत का? येस मॅम. लेक्चर स्टार्ट केलं तेव्हा तर सगळे होते. ठीक आहे, ठीक आहे. काय डाऊट असेल तर लगेच विचारत जा. नेक्स्ट, बेटर ओव्हरऑल प्रोटेक्शन ऑफ द डेटा. काय असणार आहे ओव्हरऑल प्रोटेक्शन ऑफ डेटा? म्हणजे जो काही तुमचा डेटाबेस मधला डेटा आहे तो प्रोटेक्टेड असणार आहे. इझिली कोणी तुमचा ऍक्सेस करू शकत नाही डेटा. Accessing and using centrally located data it easier to monitor and control. म्हणजे जो काही तुमचा सेंट्रली डेटाबेसला तुम्ही सेव्ह केलाय तो काय असणार आहे इझियर, म्हणजे इझिली तुम्ही मॉनिटर करू शकता आणि कंट्रोल करू शकता. Security codes and the password can ensure that only authorized people have access to particular data and information. तुम्ही जेव्हा डेटा सेव्ह करता तेव्हा तुम्ही त्याला काहीतरी सिक्युरिटी कोड किंवा पासवर्ड देणार आहे, म्हणजे ज्या पीपलला तो माहित आहे, तो जो ऑथराइज पर्सन आहे तो डेटा काय करू शकणार आहे, डेटाबेस मधून ऍक्सेस करू शकणार आहे किंवा जी काही इन्फॉर्मेशन असेल ती ऍक्सेस करू शकणार आहे. दस एन्शुरिंग प्रायव्हसी, म्हणजे इथं काय असणार आहे प्रायव्हसी असणार आहे, म्हणजे तुमचा डेटा तुम्ही प्रायव्हेटली डेटाबेस मध्ये स्टोअर करू शकता. नेक्स्ट, शेअर डेटा अँड द इन्फॉर्मेशन रिसोर्सेस. The cost of hardware, software, and personnel can be spread over many applications and users. This is the primary feature of DBMS. This काय शेअर डेटा आणि इन्फॉर्मेशन रिसोर्सेस, जे काही तुमचा डेटा असणार आहे डेटाबेस मधला तो तुम्ही दुसऱ्यांना शेअर करू शकता किंवा जी काही इन्फॉर्मेशन रिसोर्सेस आहेत ते सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे. तुमचं हार्डवेअर, सॉफ्टवेअर, पर्सनल जे काय असेल, म्हणजे सॉफ्टवेअर असेल, डेटा असेल, तो तुम्ही दुसऱ्या युजरला तो देऊ शकता. समजले? हे तुमचे ऍडव्हान्टेजेस ऑफ द DBMS. Next is the disadvantages of the DBMS. There are 3 disadvantages. First one is the more complexity. DBMS can difficult to set up and operate. Many decisions must be made correctly for the DBMS to work efficiently. In addition, users have to learn new procedures to take full advantage of a DBMS. DBMS तुमचं काय डिफिकल्ट, म्हणजे DBMS सेटअप काय असणार आहे तुमचं डिफिकल्ट असणार आहे आणि ऑपरेट करायला सुद्धा डिफिकल्ट असणार आहे. Many decisions must be made if correctly for the DBMS to work efficiently. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जे काही तुम्ही प्रोग्राम्स रिटर्न करणार आहे ते काय करणार आहे, यू कॅन राईट इन अ करेक्ट वे. Next is the more difficult to recover from a failure. With the traditional approach to file management, a failure of a file affects only a single program. With the DBMS, a failure can shut down the entire database. म्हणजे काय असणार आहे तुमचं DBMS मध्ये, जर ट्रॅडिशनल अप्रोच मध्ये काय होतं, तुमची फाईल मॅनेजमेंट करायची असेल किंवा फाईल मॅनेजमेंट मध्ये एखादी जर फाईल फेल्युअर झाली तर त्याचा अफेक्ट फक्त एका सिंगल प्रोग्राम वरती होणार आहे. पण डेटाबेसचं तर DBMS मध्ये तसं होणार आहे का? जर DBMS मध्ये काय फेल्युअर आलं तर काय होणार आहे, शटडाऊन द एंटायर डेटाबेस, पूर्ण तुमचा डेटाबेस शटडाऊन होणार आहे. ओके. नेक्स्ट इज द मोर एक्सपेन्सिव्ह. DBMS कॅन बी मोर एक्सपेन्सिव्ह टू परचेस अँड ऑपरेट. तुमचं DBMS काय असणार आहे, एक्सपेन्सिव्ह असणार आहे परचेस करण्यासाठी आणि ऑपरेट करण्यासाठी. The expense includes the cost of the database and specialized personnel such as a database administrator who is needed to design and operate the database, and the additional hardware might also be required. काय असणार आहे म्हणजे तुमच्या डेटाबेस ऍडमिनिस्ट्रेटरला तुमचा डिझाईन आणि ऑपरेट करण्यासाठी डेटाबेस लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय ऍडिशनल हार्डवेअरची गरज असणार आहे डेटा सेव्ह करण्यासाठी. म्हणजे तुमच्या DBMS चे डिसएडव्हान्टेजेस काय असणार आहे, मोर कॉम्प्लेक्सिटी, म्हणजे यूज करायला ते कॉम्प्लेक्स असेल, सेटअप आणि ऑपरेट काय असणार आहे डिफिकल्ट असेल, मोर डिफिकल्ट टू रिकवर फ्रॉम अ फेल्युअर. जर डेटाबेसला DBMS फेल्युअर झालं तर पूर्ण तुमचा डेटाबेस शटडाऊन होणार आहे. अँड मोर एक्सपेन्सिव्ह, तुम्हाला यूज करण्यासाठी सुद्धा ते एक्सपेन्सिव्ह असणार आहे परचेस करण्यासाठी किंवा ऑपरेट करण्यासाठी. समजले DBMS चे डिसएडव्हान्टेजेस? येस मॅम. ओके. नेक्स्ट इज अ डेटा मॉडेलिंग.
डेटा मॉडेलिंग मीन्स झाली का कॉन्सेप्ट तुम्हाला डेटा मॉडेल? No, ma'am. Okay. Data modeling is one of the tools database designers use to show the logical relationship among a data. Data modeling काय? It is one of the tool. एक टूल आहे, तुम्ही ते कुठे यूज करता? डेटाबेस डिझायनर. तेव्हा तुम्हाला डेटाबेस डिझाईन करायचा असतो आणि त्याचे जे काही लॉजिकल रिलेशनशिप डेटाचे शो करायचे असतात, तिथे तुम्ही काय करता? डेटा मॉडेलिंग यूज करणार. अ डेटा मॉडेल is a diagram of entities दोन मिनिटं नोट डाऊन करून घ्या. A data model is a diagram of entities and their relationship. Data model म्हणजे काय असणार आहे? इट इज अ डायग्राम ऑफ एंटिटीज आणि रिलेशनशिप. म्हणजे तुमच्या डेटा मॉडेल मध्ये कोणकोणत्या डायग्राम इन्क्लूड असतील? इट इज अ डायग्राम आणि एंटिटीज अँड देअर रिलेशनशिप. नंबर ऑफ एंटिटी तुम्ही रिप्रेझेंट करायला आणि तुमचं रिलेशन दुसऱ्या एंटिटीशी काय आहे ते रिप्रेझेंट करणार इन अ डेटा मॉडेल. Data modeling usually involves understanding a specific business problem and analyzing the data and the information needed to deliver a solution. Data modeling मध्ये काय काय इन्क्लूड असणार आहे? Involves understanding a specific business problem. एखाद्या तुमच्या बिझनेस प्रॉब्लेमचं अंडरस्टँडिंग असेल, अनालायझिंग द डेटा अँड द इन्फॉर्मेशन नीडेड टू डिलिव्हर अ सोल्युशन. तुम्ही काय करणार आहे? एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही डेटा अनालाइज कराल किंवा तुमची इन्फॉर्मेशन अनालाइज करणार आहे. Using the data model. Enterprise data modeling is a data modeling done at the level of the entire enterprise. Enterprise data modeling काय आहे? It is a data modeling done at the level of entire enterprise. पूर्ण entire enterpriseचं डेटा मॉडेलिंग असणार आहे एंटरप्राइज डेटा मॉडेलिंग लेवल मध्ये. फॉर एक्झाम्पल एंटिटी रिलेशनशिप डायग्राम, ER डायग्राम बघितली का तुम्ही? ER डायग्राम बघितली आहे का? हो की नाही? No, ma'am. ठीक आहे, नंतर डायग्राम दाखवते मी तुम्हाला. नेक्स्ट द रिलेशनल डेटाबेस मॉडेल. फर्स्ट इथं काय बघितलं तुम्ही? डेटा मॉडेलिंग. डेटा मॉडेलिंग मीन्स काय? तुमचा जो काही डेटा असणार आहे तो रिप्रेझेंट कशामध्ये केला जाणार आहे? एंटिटी आणि एंटिटी रिलेशनशिप रिप्रेझेंट केली जाईल. Next is the relational database model, the most popular type of DBMS today. Relational database model काय आहे? It is the most popular type of DBMS today and there are other models too, flat files, hierarchical and network models. म्हणजे रिलेशनल डेटाबेस मॉडेल मध्ये काय काय इन्क्लूड असणार आहे? तुमचे फ्लॅट फाइल्स, हायरार्चिकल फाइल्स असतील and the network model are included. Data represented as a two-dimensional tables. Data represent कसा केला जाणार आहे? तर two-dimensional tables मध्ये. एक्झाम्पल ऑफ रिलेशनल मॉडेल आर ओरॅकल. ऐकले का ओरॅकल कधी? Yes, येस. ma'am. डेटाबेस आहे हा ओरॅकल.
करंट मार्केट लीडर म्हणजे शक्यतो जास्त करून ओरॅकल यूज केलं जात आहे. IBM DB2 सेकंड मार्केट लीडर आहे आणि मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर इज अ थर्ड मार्केट लीडर. म्हणजे जास्त टॉपला कोण आहे? ओरॅकल. आफ्टर दॅट द IBM DB2 अँड द नेक्स्ट इज द मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर. म्हणजे हे जे काही डेटाबेस आहे ते जास्त मार्केटमध्ये यूज केले जातात. Sybase, Microsoft Access and the MySQL is the another रिलेशनल मॉडेल्स ऑफ द डेटाबेस. ठीक आहे, एक्झाम्पल लक्षात राहतील का? रिलेशनल डेटाबेस मॉडेल कोणकोणते आहेत? ओरॅकल, IBM DB2, मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर, Sybase, मायक्रोसॉफ्ट ऍक्सेस अँड MySQL. ओके, रिलेशनल डीबी टर्म्स, रिलेशनल डेटाबेसच्या टर्म बघायचे कोणकोणत्या आहेत? प्रोजेक्टिंग, जॉईनिंग, लिंकिंग. Okay, there are three terms in a relational database. First is the projecting, manipulating data to eliminate columns in a table. ह्याच्यामध्ये प्रोजेक्टिंग मध्ये काय केलं जाणार आहे? तुमचा डेटा मॅनिप्युलेट केला जाणार आहे. कसा? इलिमिनेट कॉलम्स इन अ टेबल. तुमच्या टेबल मधले कॉलम इलिमिनेट केले जातील आणि तुमचा जो काही डेटा असणार आहे तो मॅनिप्युलेट केला जाणार आहे. नेक्स्ट इज द जॉईनिंग. जॉईनिंग मध्ये काय होईल? मॅनिप्युलेटिंग डेटा टू कंबाईन टू ऑर मोर टेबल्स. इथे काय केलं जाणार आहे? एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त, सॉरी, टू ऑर मोर म्हणजे दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त टेबल तुम्ही कंबाईन करून डेटा मॅनिप्युलेट कराल. नेक्स्ट इज द लिंकिंग. लिंकिंग मध्ये काय होणार आहे? डेटा मॅनिप्युलेशन दॅट कंबाईन्स टू ऑर मोर टेबल्स युझिंग कॉमन डेटा ऍट्रिब्यूट्स टू फॉर्म अ न्यू टेबल विथ ओनली द युनिक डेटा ऍट्रिब्यूट्स. लिंकिंग मध्ये काय होणार आहे? डेटा मॅनिप्युलेशन दॅट कंबाईन्स टू ऑर मोर टेबल्स. म्हणजे लिंकिंग मध्ये तुम्ही दोन किंवा जास्त टेबल्स यूज करू शकता. कॉमन डेटा ऍट्रिब्यूट्स फ्रॉम अ न्यू टेबल. म्हणजे इथे काय करणार आहे? तुम्ही एक नवीन टेबल तयार कराल. त्या टेबल मध्ये काय करणार आहे? जो काही कॉमन डेटा असणार आहे, तुम्ही दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त टेबल मधला डेटा मॅनिप्युलेट करणार आहे, ऍक्सेस करणार आहे. तुम्ही काय करणार आहे? तुम्ही दोन टेबल जर एकत्र केले म्हणजे दोन टेबल मधला जो काही कॉमन डेटा आहे तो तुम्ही कुठं सेव्ह करणार आहे? किंवा जे डेटा ऍट्रिब्यूट्स असतील तो एका सेपरेट टेबल मध्ये तयार करा. ठीक आहे, ओनली द युनिक डेटा ऍट्रिब्यूट्स. युनिक जो आहे सॉरी युनिक डेटा ऍट्रिब्यूट तुम्ही यूज करणार की ते दोन्ही टेबल मध्ये सेम नाहीये तसा डेटा तुम्ही त्या टेबल मध्ये सेव्ह करा. लिंकिंग मध्ये काय करणार आहे? तुम्ही कॉमन ऍट्रिब्यूट यूज करून टेबल एकमेकांना लिंक कराल किंवा दुसऱ्या टेबल मधला डेटा ऍक्सेस करणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर एका टेबल मध्ये तुमचा एम्प्लॉईचा सगळा डेटा असेल आणि सॅलरी कॉलम असेल, ठीक आहे, म्हणजे नेम, त्याच्यानंतर सॅलरी, ऍड्रेस, नंबर असेल एका टेबल मध्ये आणि अनदर टेबल मध्ये काय असणार आहे? सॅलरीचा टेबल असेल. त्याच्यामध्ये एम्प्लॉई नेम, सॅलरी डिटेल्स असेल, त्याचे जे काही सॅलरी मध्ये ऍडिशनल इन्सेंटिव्ह असतील ते असतील. तर कसं तुम्ही सॅलरी टेबल ऍक्सेस करणार आहे? तुमची सॅलरी किती असेल किंवा त्याचं नेम, ठीक आहे, सॅलरीचा आयडी असेल त्याच्यावरून तुम्ही काय करणार आहे? सॅलरी टेबल मधलं त्याचं सॅलरीचा डेटा ऍक्सेस करणार आहे. हे झालं रिलेशनल डीबी टर्म्स. कोणकोणत्या? प्रोजेक्टिंग, जॉईनिंग, लिंकिंग. ठीक आहे, काय डाऊट आहे का? नोट डाऊन करून घेताय का? स्क्रीनशॉट काढून घेताय का? Yes, ma'am. Okay. Next is the non-relational database. फक्त कॉन्सेप्ट बघायचे आपल्याला. तुम्हाला डीबीएमएस च्या सब्जेक्ट मध्ये सगळं असणार आहे. नॉन रिलेशनल डेटाबेस non-relational database. For over 30 years, relational database technology has been the gold standard, and the relational DBMS and the data warehouse products are not well suited for organizing and analyzing big data or the data
that do not easily fit into columns and rows used in their data models. Relational DBMS and data warehouse products are not well suited for organizing and analyzing big data or data that do not easily fit into columns and rows. म्हणजे काय असणार आहे, जो काही तुमचा रिलेशनल DBMS असेल किंवा तुमचा डेटा वेअरहाऊस प्रोडक्ट असेल, हे काय आहे, तुमच्या ऑर्गनाइज किंवा अनालायझिंग बिग डेटा असेल, तुमचं ऑर्गनायझेशन मोठं असेल किंवा डेटा तुमचा जास्त असेल तर ते त्याला सूट करत नाही. That do not easily fit into columns and rows used in their data models. म्हणजे जे काही तुमचा डेटा असणार आहे तो इझिली तुमच्या कॉलम्स आणि रो मध्ये फिट होणार नाहीये. ठीक आहे. Non-relational database management system use more flexible data model and are designed are managing large data sets across many distributed machines. Non-relational database काय केलं जातं याच्यामध्ये, इट इज मोर फ्लेक्झिबल. कसं असणार आहे, फ्लेक्झिबल असणार आहे. डेटा मॉडेल्स अँड आर डिझाईन फॉर मॅनेजिंग लार्ज डेटा सेट्स. नॉन रिलेशनल डेटाबेस मध्ये काय केलं जाणार आहे, लार्ज डेटा सेट्स मॅनेज केले जाणार आहेत डिस्ट्रीब्यूट मशीन. इट इज व्हेरी easy to use. Companies are turning to NoSQL non-relational database services for cloud computing, unprecedented data volumes, massive workload for web. म्हणजे कंपनी आता टर्न कशामध्ये होत आहेत, नो एसक्यूएल. नो एसक्यूएल मीन्स नॉन रिलेशनल डेटाबेस सर्व्हिस. क्लाउड कम्प्युटिंग ऐकलंय का सगळ्यांनी? क्लाउड कम्प्युटिंग कन्सेप्ट ऐकली आहे का? शक्यतो आता जास्त वर्क कशावर होतं तुमच्या, क्लाउड कम्प्युटर. मेनी कंपनीज काय यूज करतात, क्लाउड कम्प्युटिंग यूज करतात. काय क्लाउड कम्प्युटिंग कन्सेप्ट सांगता येईल का कोणाला? अरे आवाज येतोय की नाही माझा? Yes, ma'am. काय असणार आहे क्लाउड कम्प्युटिंग, ऐकलंय का? सर्च करायचंय आणि मला नेक्स्ट ट्यूसडेच्या लेक्चरला सांगायचं. ठीक आहे. क्लाउड कम्प्युटिंग काय कॉन्सेप्ट आहे. शक्यतो मेनी कंपनीज टर्निंग टू द क्लाउड computing, unprecedented data volumes and massive workload for web. Oracle NoSQL database is an example. Mr. Oracle नाही तर Oracle NoSQL database is the example of non-relational database. Next is the data cleanup, the process of looking for and fixing inconsistencies to ensure that the data is accurate and the complete. And they consider below database of sports gym. ठीक आहे. काय केलं जाणार आहे डेटा क्लीनअप मध्ये, द प्रोसेस ऑफ लुकिंग फॉर फिक्सिंग इनकन्सिस्टन्सी. इनकन्सिस्टन्सी जी काय असेल ती फिक्स केली जाणार आहे. तुमचा डेटा कसा असणार आहे, ऍक्युरेट अँड कम्प्लीट. Okay, next concept is data warehouse, data mart and the data mining. Data warehouse means what? A data warehouse is a database that holds business information from many sources in the enterprise, covering all aspects of the company processes, products and customers. काय केलं जातं डेटा वेअरहाऊस मध्ये, जो काही बिझनेस रिलेटेड डेटा इन्फॉर्मेशन असेल ती काय केली जाणार आहे, स्टोअर केली जाणार आहे. ठीक आहे. डायग्राम दिसते सगळ्यांना इथं? हा काय तुमचा
डेटा वेअरहाऊस आहे. डेटा वेअरहाऊस मध्ये काय केलं जाणार आहे, नंबर ऑफ पीपल अँड युजर काय करणार आहे, क्वेरी एंटर करतील आणि ती क्वेरी कुठं रन होणार आहे, डेटा वेअरहाऊस, आणि डेटा वेअरहाऊस मधून जो काही डेटा असेल तो ऍक्सेस केला जाणार आहे विथ द query. Sorry. The data warehouse stores historical data that has been extracted from operational system and the external data sources. This data is cleaned up to remove inconsistency and integrated to create a new information database that is more suitable for business analysis. म्हणजेच काय केलं जाणार, तुमचा जो काही एंड युजर असेल त्याला तुम्ही डेटा सेंड करणार आहे. ठीक आहे. हा तुमचा रिलेशनल डेटाबेस असेल. रिलेशनल डेटाबेस मधला डेटा काय होणार आहे, एक्सट्रॅक्शन प्रोसेस होईल, डेटा क्लीन केलं जाईल. आफ्टर दॅट द डेटा इज सेंड टू द डेटा वेअरहाऊस आणि डेटा वेअरहाऊस मधून क्वेरी थ्रू तुम्ही काय करणार आहे, तुमच्या युजरला डेटा शो करणार आहे. ठीक आहे. ऑनलाईन ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग वर्सेस डेटा वेअरहाऊसिंग डिफरन्स बघायचे. येईल का सांगता, OLTP आणि डेटा वेअरहाऊस. ओके, पर्पज बघायचे. फर्स्ट, OLTP कशासाठी यूज केलं जातं, सपोर्ट ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग. ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंगला OLTP सपोर्ट करणार आहे आणि डेटा वेअरहाऊस कशाला सपोर्ट करणार आहे, डिसिजन मेकिंगला. नेक्स्ट, सोर्स ऑफ डेटा. डेटाचा सोर्स कुठला असणार आहे, OLTP डेटाबेसला बिझनेस ट्रान्झॅक्शन्स असतील आणि डेटा वेअरहाऊसिंगला काय असणार आहे, मल्टिपल फाइल्स, डेटाबेस डेटा इंटरनल आणि एक्सटर्नल टू द फर्म. म्हणजे तुमच्या फर्म मधला इंटरनल आणि एक्सटर्नल डेटा असेल, मल्टिपल फाइल्स असतील, डेटाबेस असेल. हा डेटा सोर्स कशाचा आहे, तुमच्या डेटा वेअरहाऊसिंगचा आहे. आणि बिझनेस ट्रान्झॅक्शन जे असतील तो त्याच्यातून जो डेटा येणार आहे तो डेटा सोर्स कशाचा असणार आहे, OLTP डेटाबेसचा असणार आहे. नेक्स्ट इज द डेटा ऍक्सेस अलाउ युजर रीड अँड राईट. OLTP मध्ये काय करू शकता तुम्ही, रीड आणि राईट डेटा करू शकता OLTP डेटाबेस मध्ये. बट डेटा वेअरहाऊस मध्ये काय करणार आहे, फक्त तुम्ही जो काही डेटा असणार आहे तो रीड करणार आहे. त्याच्यामध्ये काही सुद्धा तुम्ही चेंजेस करू शकत नाही. नेक्स्ट, प्रायमरी डेटा ऍक्सेस मोड. काय डेटा ऍक्सेस मोड असणार आहे, सिंपल डेटाबेस अपडेट अँड क्वेरी. OLTP डेटाबेस मधला डेटा तुम्ही रीड कसा करणार आहे किंवा राईट कसा करणार आहे, ज्या तुमच्या डेटाबेसच्या सिंपल क्वेरी असतील, सिलेक्ट किंवा राईट करण्यासाठी जी क्वेरी असेल, म्हणजे तुम्ही सिंपल डेटाबेसच्या क्वेरी यूज करून तुम्ही तुमचा डेटा अपडेट करू शकता किंवा रीड करू शकता. नेक्स्ट, डेटा वेअरहाऊसिंग. Simple and complex database queries with increasing use of data mining to recognize pattern in the data. म्हणजे डेटा वेअरहाऊस मध्ये डेटा ऍक्सेस करण्याची प्रोसेस कशी, इट इज अ सिंपल अँड द कॉम्प्लेक्स. सिंपल पण असणार आहे अँड द कॉम्प्लेक्स डेटाबेस क्वेरीज. डेटाबेस क्वेरी कशा असणार आहे, तिथं कॉम्प्लेक्स असणार आहे विथ इन्क्रीजिंग यूज ऑफ डेटा मायनिंग. इथं डेटा मायनिंग इन्क्रीज केलं जाणार आहे टू रेकॉग्नाइज पॅटर्न इन अ डेटा. आणि तुमचा डेटा कसा असणार आहे, इन अ रेकॉग्नाइज पॅटर्न मध्ये असेल. समजतंय का, हो नाही बोला काहीतरी. यश, वैष्णवी, Yes, ma'am. समजतंय की नाही, Yes, ma'am. समजतं. सोहन. Yes, ma'am. ठीक आहे. नेक्स्ट, प्रायमरी डेटाबेस मॉडेल एम्प्लॉय. कसं असणार आहे, एम्प्लॉय रिलेशनल असणार आहे. OLTP आणि डेटा वेअरहाऊसला सेम असेल. लेवल ऑफ डिटेल. लेवल कसे असणार आहे किंवा तुमचं ट्रान्झॅक्शन कसं होणार आहे, डिटेल ट्रान्झॅक्शन असणार आहे. अँड ऑफन समराइज डेटा. इथं रिलेशन कसं असणार आहे किंवा लेवल कसे असणार आहे, तुमचा डेटा असेल तो समराइज केला जाईल डेटा वेअरहाऊस मध्ये आणि OLTP मध्ये पूर्ण तुमच्या ट्रान्झॅक्शनचे डिटेल असतील. नेक्स्ट, अवेलेबिलिटी ऑफ हिस्टॉरिकल डेटा. हिस्टॉरिकल डेटा असणार आहे का OLTP मध्ये, तर व्हेरी लिमिटेड अँड टिपिकल अ फ्यू वीक्स ऑर अ मंथ्स. म्हणजे OLTP डेटाबेस मध्ये तुम्हाला हिस्टॉरिकल डेटा मिळेल, पण तो कसा असणार आहे, एका लिमिट मध्ये असणार आहे. फॉर एक्झाम्पल द फ्यू वीक्स म्हणजे 2-4 वीक मधला किंवा एक 4-5 महिन्यांमधला किंवा एका वर्षाचा म्हणजे 12 मंथचा डेटा तुम्ही
ऍक्सेस करू शकता OLTP डेटाबेस मध्ये. त्याच्या आधीच तुम्ही काय करू शकत नाही, डेटा ऍक्सेस करू शकत नाही. म्हणजे काही मंथ किंवा काही वीक्स मधलाच तुम्ही डेटा, म्हणजे प्रिव्हियस जो हिस्टॉरिकल डेटा असणार आहे तो ऍक्सेस करू शकता किंवा अवेलेबल होऊ शकतो. आणि डेटा वेअरहाऊसिंग म्हणजे मल्टिपल इयर्सचा डेटा तुम्ही ऍक्सेस करू शकता किंवा तो तुम्हाला अवेलेबल असणार आहे. फॉर एक्झाम्पल प्रिव्हियस 5 इयर्स 10 इयर्स, ओके, म्हणजे मल्टिपल इयर्सचा तुम्ही डेटा अवेलेबल करू शकता किंवा अवेलेबल असतो तुमच्या डेटा वेअरहाऊस मध्ये. नेक्स्ट, अपडेट प्रोसेस. OLTP मध्ये अपडेट प्रोसेस कशी असेल? The online ongoing process as the transaction as captured, and the data warehousing मध्ये कसे असणार आहे? Periodic process, once per week or once per month. म्हणजे तुम्ही तुमचा जो काही डेटा असेल तो कसा अपडेट करणार आहे? ऑनलाईन. OLTP डेटाबेस मध्ये कसा असणार आहे? ऑनलाईन असणार आहे. ऑनगोईंग प्रोसेस ऍज अ ट्रान्झॅक्शन ऍज कॅप्चर्ड, म्हणजे तुमचे जे काही ट्रान्झॅक्शन होतील ऑनलाईन, तो डेटा कॅप्चर केला जाणार आहे. अँड द इन्फॉर्मेशन इज अपडेटेड. डेटा वेअरहाऊस पिरियडिक प्रोसेस असणार आहे. वन्स पर वीक और वन पर मंथ, म्हणजे मंथली किंवा वीकली तुमचा डेटा अपडेट केला जाईल. इज ऑफ प्रोसेस, रुटीन अँड इझी. OLTP डेटाबेसची प्रोसेस कशी असणार आहे? रुटीन अँड इझी असेल. डेटा वेअरहाऊसिंगची प्रोसेस कशी असणार आहे? कॉम्प्लेक्स, मस्ट कंबाईन डेटा फ्रॉम मेनी सोर्सेस. डेटा मस्ट गो थ्रू अ डेटा क्लीनअप प्रोसेस. तुमच्या डेटा वेअरहाऊसची प्रोसेस कशी असणार आहे? कॉम्प्लेक्स असणार आहे. बिकॉज ऑफ दी यू कॅन कंबाईन डेटा फ्रॉम दी मेनी सोर्सेस इन अ डेटा वेअरहाऊस, and the data must go through a data cleanup process. आणि तुमची डेटा काय होणार आहे? कशा थ्रू प्रोसेस जाणार आहे तुमची? तर डेटा क्लीनअप थ्रू जाणार आहे. नेक्स्ट इज द डेटा इंटिग्रिटी इश्यूज. OLTP मध्ये काय असेल? इच ट्रान्झॅक्शन मस्ट बी क्लोजली एडिटेड. प्रत्येक ट्रान्झॅक्शन काय होणार आहे? एडिट करूनच क्लोज केलं जाईल. आणि डेटा वेअरहाऊसिंग मध्ये मेजर एफर्ट टू क्लीन अँड इंटिग्रेट डेटा फ्रॉम मल्टिपल सोर्सेस. इथे काय असणार आहे? मेजर एफर्ट यूज करावे लागतील. तुमच्या इथे काय केलं जातं? वीकली किंवा मंथली तुम्ही डेटा काय करता? अपडेट करताय. ठीक आहे, इथे काय असणार आहे? मेजर एफर्ट टू क्लीन अँड इंटिग्रेट डेटा फ्रॉम मल्टिपल सोर्सेस थ्रू तुम्ही काय करणार आहे? डेटा ऍक्सेस करणार आहे आणि तो क्लीन प्रोसेस थ्रू क्लीन करणार आहे किंवा इंटिग्रेट करा. ठीक आहे, डिफरन्स समजला. डेटा मायनिंग अँड ऑनलाईन ट्रान्झॅक्शन प्रोसेसिंग. Yes, OLTP ma'am. वर्सेस डेटा वेअर हाऊसिंग. नोट डाऊन करून घेतले का सगळ्यांनी? Yes, ma'am. बाकीच्यांनी केले का नोट डाऊन? Yes, ma'am. ओके, इथपर्यंत कोणाला काही डाऊट आहे का? No, ma'am. डेटा मायनिंगचे एक कन्सेप्ट बघू एवढी, काय असतं डेटा मायनिंग. ठीक आहे, आणि इथं डेटाबेस आपण स्टॉप करणार. डेटा मायनिंग इज अन इन्फॉर्मेशन अनालिसिस टूल्स दॅट इन्व्हॉल्व द देऊ का? असंच घेते.
ओके, डेटा मायनिंग काय तुमची इन्फॉर्मेशन अनालिसिसचं एक टूल आहे. त्याच्यामध्ये काय केलं जातं, दॅट इन्व्हॉल्व द ऑटोमॅटेड डिस्कवरी ऑफ पॅटर्न्स अँड द रिलेशनशिप इन अ डेटा वेअर हाऊस. म्हणजे एक फॉर्मॅट क्रिएट केला जातो किंवा एक पॅटर्न असणार आहे तुमचा डेटा वेअर हाऊस मधल्या रिलेशनशिपचा आणि डेटाचा. द युनिव्हर्सिटी ऑफ Maryland forecast terrorist behavior based on a past action extensively in a marketing to improve customer retention, pricing analysis and customer segmentation analysis. डेटा मायनिंग थ्रू तुम्ही काय केलं जातं, जे काही कस्टमरचे रिटेन्शन असतील किंवा प्राइसिंग असेल ते अनालिसिस केलं जाणार आहे आणि कस्टमरचे जे काही सेगमेंटेशन असतील ते अनालिसिस केले जातील. ई-कॉमर्स प्रेझेंट अनदर मेजर ऑपॉर्च्युनिटी इफेक्टिव्ह यूज ऑफ डेटा मायनिंग. काय केलं जातं डेटा मायनिंग? डेटा मायनिंग मध्ये तुमची जी काय इन्फॉर्मेशन अनालिसिस असेल ती केली जाणार आहे युजिंग द डेटा मायनिंग. डेटा मायनिंग मध्ये काय केलं जाणार आहे, नंबर ऑफ इन्फॉर्मेशन किंवा डेटा तुमचा अनालाइज केला जाणार आहे. ठीक आहे. गुगल टॅब ओपन होतं कसं हा असंच असू दे क्लोज बरोबर. नवीन गुगलच पाहिजे का तुला? गुगल सर्च इथं गुगल. ठीक आहे, काय डाऊट आहे का इथपर्यंत? आपल्याला फक्त इथं कॉन्सेप्ट काय आहे त्या ऍक्च्युली बघायच्या होत्या. म्हणजे तुम्ही तुमचा डेटा कसा मॅनेज करणार आहे कंपनीमध्ये. समजलं का इथपर्यंत? काय डाऊट आहे का? Yes, ma'am. No, ma'am. हो मॅम. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण डिसिजन सपोर्ट सिस्टीम बघायचे. माझ्या मध्ये आपण फर्स्ट युनिट मध्येच ते व्यवस्थित बघितलेले ना DSS. तर त्याच्यातले थोडेफार पॉइंट आहेत की जे आपण बघितले नव्हते डीप मध्ये. ठीक आहे, ते नेक्स्ट लेक्चरला बघणार आहे आणि इथंच आपलं थर्ड युनिट संपतंय. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचंय, थर्ड युनिट संपताना नेक्स्ट लेक्चर मध्ये जेवढे काय पॉइंट राहतात ते मी कव्हर करेन. तुम्ही एकदा चेक करायचे की एखादा पॉइंट राहिलेला आहे की नाही. ठीक आहे, तर मला इन्फॉर्म कराल. नेक्स्ट लेक्चरला मी घेतेच, त्याच्या नेक्स्ट लेक्चरला सांगा मला एखादा पॉइंट जर राहिला असेल तर. इथपर्यंत काही डाऊट आहे का कोणाला? फक्त तुम्हाला No, ma'am. नोट्स सेंड करायचे. तुमची एक्झाम काय अशीच होईल, ऑनलाईनच होईल. कारण तुमची TYची तर ऑनलाईन एक्झाम होणार आहे MCQ पॅटर्न मध्ये. म्हणजे तुमची पण त्याच टाइप मध्ये असेल. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही जे काही PPT वरचे पॉइंट आहेत ते नोट डाऊन व्यवस्थित करा. मी ज्या नोट्स देईन त्याच्यामध्ये PPT मधले पॉइंट असतील आणि थोडंफार त्याच्यामध्ये खाली त्याचं डिस्क्रिप्शन असेल. ठीक आहे, तुम्हाला एक Ma'am, ISC online होणार का सेमिस्टर ऑनलाईन? ISC. ओके. अजून तुमचं माहित नाही सेकंड इयरचं, मला काय अजून हे नाही आलं. थर्ड इयरचं तर आहे ISC त्यांची फर्स्ट. आमचे पण सांगितले मॅम 11-12 तारखेला. तुम्हाला पण सांगितलंय हो? हो. टाइम टेबल लागलंय ना. ठीक आहे, जास्त काय लोड घेऊ नका. जे काय मी तुम्हाला सांगितलंय म्हणजे जे काय तुम्ही आता शिकताय ना त्याच्या बाहेरचं काय येणार नाहीये. ठीक आहे, एक लेक्चर आपण रिव्हिजन घेऊ लास्ट लेक्चर एक्झामच्या आधीच. मी तुम्हाला सांगेन कसा स्टडी करायचं किंवा कसे MCQs येतील फॉर एक्झाम्पल म्हणून सांगणार आहे. ठीक आहे, काय अजून डाऊट आहे का कोणाला? नो मॅम. ओके, बघा नोट्स सगळ्यांकडे आहेत का? म्हणजे फर्स्ट लेक्चर पासून तुम्ही पॉइंट नोट डाऊन करून घेतलेत का? येस मॅम. बाकी सगळ्यांकडे आहेत? असं कोण आहे का नाहीये? नसेल तर तुमच्या मित्रांकडनं वगैरे घ्या. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेता ना, तर ते सेंड करा. आणि नोटबुक मध्ये तुमच्या हे सगळे पॉइंट हवेत. येते का लक्षात? जे तुम्ही PPT वर जे पॉइंट होतात तुमच्या आत्ताचे सगळे पॉइंट नोटबुक मध्ये हवेत. आणि जे काही नोट सेंड करेन मी त्या नाही लिहिल्या तरी नोटबुक मध्ये चालतायत. समजलं का? म्हणजे काय आतापर्यंत पॉइंट तुम्हाला स्क्रीनवर मी स्क्रीन शेअर केलेली आहे ते सगळे पॉइंट तुमच्या नोटबुक मध्ये हवेत. आणि मी जे काही तुम्हाला नोट्स सेंड करणार आहे ते एक PDF मध्येच करेन.
युनिट 1, युनिट 2 आणि युनिट 3 असं पॉइंट वाईज. तर ते तुम्ही काय नोट डाऊन करू नका. ओके, काय डाऊट? No, ma'am. नो मॅम. ओके, ठीक आहे. मग मी लेक्चर स्टॉप करते इथंच. नेक्स्ट लेक्चर आपलं ट्यूजडेला होईल. ओके, बाय, टेक केअर. हॅव अ नाईस डे. थँक यू.